नमस्कार, गीताच वेज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण परफेक्ट 1 लिटर मसाला दूध कसं बनवायचं आहे आणि त्यासाठी लागणारा परफेक्ट प्रमाणात मसाला कसा बनवायचा हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे 1 लिटर म्हशीचं दूध घ्यायचे आणि आता हे उकळायला ठेवायचं. आता इथे दूध उकळेपर्यंत आपण दुधासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी आता इथे तवा गरम करायला ठेवायचा आहे. त्यातच 7 ते 8 काजू टाकायचे, 8 बदाम आणि 8 पिस्ता. आता हे 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचे. तर इथे 2 ते 3 मिनिटं छान असे परतून घेतले. आता गॅस बंद करायचा आणि आता हे थंड करून घ्यायचे. आता इथे ड्रायफ्रूट्स थंड झाले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक पूड करून घ्यायची. तर इथे हा मसाला छान असा बारीक वाटून झालेला आहे. आता इथं मसाला तयार करेपर्यंत दूधही इकडं उकळलेलं आहे. आता गॅस मध्यम आचेवर करायचा आणि सर्व साई व्यवस्थित मिक्स करत 1 मिनिटभर हे मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये पाव वाटी साखर घालायची. साखर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता इथे साखर मिक्स करून झाली की यात पाव चमचा हळद घालायची आणि आता हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता इथे हळद व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये मिल्क पावडर टाकायची. तर इथे एक पॅकेट घेतलेलं आहे. ही थोडी थोडी टाकत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता इथे दूध पावडर छान व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता यात आपण तयार करून घेतलेला मसाला यात घालायचा. आता इथे सर्व मसाला यात घालून झाला की मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे दुधाचा मसाला छान असा व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. यात थोडेसे पिस्ता घालायचे. एक छोटा चमचा विलायची पावडर. आता ही विलायची पावडर थोडीशी मिक्स करून घ्यायची आणि यातच अगदी थोडंसं जायफळ यात खिसून घालायचं. आणि आता व्यवस्थित मिक्स करायचे. आता हे दूध 10 ते 12 मिनिटं छान असं मध्यम आचेवर उकळून घ्यायचं आहे. अशाच मस्त वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी गीताज वेज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. तिथे 15 मिनिटं छान असं मध्यम आचेवर हे दूध उकळून झालेलं आहे आणि आता गॅस बंद करायचा. आणि इथे मस्त असे कोजागिरी स्पेशल मसाला दूध तयार आहे. तर ह्या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही या पद्धतीचे मसाला दूध नक्की ट्राय करून पहा. तर 1 लिटर दुधामध्ये 8 ते 10 जणांचं दूध सहज होतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.